संपूर्ण विश्वाला शांति समता व ऐसी शिकवण देणारे महाकारुणी तथा भगवान बुद्ध आणि तसेच आम्हा घरी जर शब्दांची जर रत्ने शब्दांची शस्त्र यत्न करू शब्दची आमच्या जीवाचे जीवन शब्द वाटो धनजन लोका तुका मने पहा शब्दची हा देव शब्दची गौरव पूजा करू अशा अभंगाच्या माध्यमातून ज्या महान संतांना 400 वर्षापूर्वी आपल्याला सर्वसामान्यांना शब्दाची महती सांगितली असे आमचे जगद्गुरु तुकोबारांना ज्या मातेने या विश्वाला दोन छत्रपती दिले ती राजमाता ती राष्ट्रमाता मा जिजाऊ तरुणांचं प्रेम असताना शंभूराजे गरिबांनी श्रीमंतांना समान पातळीवर आणण्याचा प्रयत्न करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच दिवसा ढवळ्या गावातून कचरा बाहेर काढून रात्रीच्या वेळेला तुमच्या आमच्यासारख्या लोकांच्या डोक्यातील अज्ञान व अंधश्रद्धा दूर करणारे कर्मयोगी गाडगे महाराज तसेच आपल्या ग्रामगीतेच्या माध्यमातून लोकांपर्यंत विज्ञानाचा महामंत्र पोहोचणारे वंदनीय राष्ट्रसंत तुकोजी महाराज तसेच ज्या ज्या महापुरुषांनी ज्या ज्या संतांनी या विश्वाला सुख समृद्ध बनवण्यासाठी आपलं प्राणपणाला लावलं अशा सर्व महापुरुषांना सर्व संतांना मी आकाश मिश्रा आपल्या सर्वांच्या वतीने तिवार अभिवादन करतो व माझ्या वक्तव्यास सुरुवात करतो. आता इथे काही उपस्थित लोकांच्या डोक्यामध्ये एक प्रश्न आला असेल की आज आपल्या महाविद्यालयामध्ये गेट टुगेदर निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे आणि हा आपल्या समोर एखादा प्रबोधनाचा एखाद्या व्याख्यानाचा प्रोग्राम असल्यासारखा वक्तव्य करत आहे. पण मी त्यांना सांगू इच्छितो की ज्या समाजकार्य महाविद्यालयाने मला समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही आत्मिक सुखाचा संबंध भौतिक गोष्टीची सोडून देता भौतिक गोष्टीची जोडणे सोडून देता ही शिकवण दिली ज्या संतांच्यामुळे ज्या महापुरुषांच्या विचारांमुळे माझ्या जीवनावर मला प्रभाव पडताना दिसून येतो आणि जिथे कुठे म्हणून मला जिथे कुठे बोलण्याची संधी प्राप्त होते तिथे या सर्व महापुरुषांचे सर्व संतांचे नामस्मरण करणे मला फार उचित वाटते. म्हणून मित्रांनो काही वर्षापूर्वी माझे या महाविद्यालयामध्ये आगमन झाले. कुंभांच्या प्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्ती घडवतो तसे आणि शिल्पकार सुद्धा एखाद्या ओबडधोबड दगडाला आकार देऊन त्यापासून सुंदर शिल्प बनवतो त्याचप्रमाणे येथील प्रत्येक प्राध्यापकांनी प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. या महाविद्यालयामध्ये आल्यापासून आमच्या उत्तम असे संस्कार केले म्हणून मला आज या महाविद्यालयाशी काहीतरी सांगायचं काहीतरी बोलायचं सौभाग्य प्राप्त झालं आहे आणि म्हणूनच एका कर्तव्यदक्ष विद्यार्थ्याच्या नात्याने माझं कर्तव्य बनते की ज्या महाविद्यालयाने ज्या महाविद्यालयातील शिक्षकांनी आपल्यासाठी 5 वर्ष मेहनत घेतली ज्यांनी आपल्याला व्यावसायिक समाजकार्य म्हणजे काय व त्याच्या तरुण पिढीने कशा प्रकारे करायला पाहिजे याचे सखोल ज्ञान दिले त्या सर्व शिक्षकांबद्दल आपल्याला आज 2 शब्द बोलायचे आहे आणि त्यांचे आभार मानायचे आहे. तरुण मित्रांनो आपल्या परीक्षेला आता थोडेच दिवस उरलेत आणि आपण जेव्हा परीक्षेदरम्यान एकत्र येऊ तेव्हा सर्व प्राचार्यांची सर्व स्टाफ लोकांची आपण परीक्षेदरम्यान आठवण कशी काढू ते या एका छोट्याशा कवितेच्या माध्यमातून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. कृपया शब्दांवर लक्ष असू द्या. मित्र मित्र जमू कधीतरी मित्र मित्र जमू कधीतरी जीवनाच्या एका वाटेवर काळू आठवण कॉलेजच्या दिवसाची मनसोक्त जमलेले भूतकाळी क्षणाची. जेव्हा आम्ही मित्र मित्र जमू तेव्हा पहिला मित्र म्हणतो की सोशल पॉलिसीला आपल्याला कोण होते की सोशल पॉलिसीला आपल्याला कोण होते श्री गवते सर त्यांचे नाव होते श्री गवते सर त्यांचे नाव होते. एक प्रश्न त्यांचा नेहमी लक्षात राहील एक प्रश्न त्यांचा नेहमी लक्षात राहील व्हॉट इज दी सोशल वर्क हा प्रश्न त्यांचा नेहमी आठवणीत राहील आणि तो आठवताना मात्र वेळ मात्र सहज निघून जाईल आणि तो आठवताना वेळ मात्र सहज निघून जाईल. लगेच दुसरा बोलतो लगेच दुसरा काय बोलतो हे लक्षात ठेवा. माहीत आहे ना मुळे सर कसे होते माहीत आहे ना मुळे सर कसे होते प्राचार्य तेच वरचे होते थोडे हटके होते पण संगीताचे चाहते होते पण संगीताचे चाहते होते. लगेच तिसरा बोलतो गजगाटे सरांना विसरणे कसे शक्य होणार गजगाटे सरांना विसरणे कसे शक्य होणार सर तुमच्या उत्तरात एनजीओ उभा होईल सर तुमच्या उत्तरात एनजीओ उभा होईल एनजीओ मॅनेजमेंटच्या तासाला सांगितले होते तुम्ही असेही सर आणि हे तुमचे डीप विचार पाहून आम्ही तुम्ही आमच्या हृदयात बसले होते सर. नंतर लगेच चौथा बोलतो लगेच नंतर चौथा काय बोलतो लावकर मॅडम कुठे गेल्या समुदाय विकास या विषयाला एवढे लवकर विसरले सर्वांच्या त्या आवडत्या मॅडम होत्या आणि सर्वांच्या मनात घर करून बसल्या होत्या. लगेच पाचवा बोलतो अरे ते तर सोडा गायकवाड मॅडम तर खूप मजेदार होत्या इंग्रजीच्या त्या प्राध्यापिका होत्या
कोणालाही त्या बोर करत नसे आणि नेहमी हसून हसून त्या शिकत होत्या. नेहमी हसून हसून त्या शिकत होत्या. लगेच सहावा बोलतो, लगेच सहावा काय बोलतो लक्षात ठेवा. मायबोलीचा विषय त्यांचा, मायबोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणार रक्तात त्यांच्या. वर्धे सर नावाचे ते होते आणि आमच्यासाठी ते नेहमी आदर्श होते, आमच्यासाठी ते नेहमी आदर्श होते. लगेच सातवा बोलतो, लगेच सातवा बोलतो, आठवा आठवा कोण राहिलं, आठवा आठवा कोण राहिलं माहित आहे ना. वहाने सर कसे होते एक गोष्ट त्यांची नेहमी लक्षात राहील. काय आहे सांगू का, सांगू का? त्यांची एक गोष्ट नेहमी लक्षात राहील. लगेच सातवा बोलतो, आठवा आठवा कोण राहिलं, आठवा आठवा कोण राहिलं माहित आहे ना. वहाने सर कसे होते त्यांची एक गोष्ट नेहमी लक्षात आहे, लक्षात राहील. काय आहे सांगू का? भरल्यांना तुम्हाला पहिल्यापासून टाईप करायला पाहिजे नव्हतं. ते शब्द त्यांची नेहमी आठवणीत राहील व ते आठवताना होता मात्र सहज असेल. लगेच आठवा बोलतो, तुझे शिष्यवृत्तीचे काम कोणी केले, तुझे शिष्यवृत्तीचे काम कोणी केले. श्री जाधव सरांमुळे ते शक्य झाले, श्री जाधव सरांमुळे ते शक्य झाले. जरी त्यांनी मला शिकवले नाही तरी त्यांना मी विसरू शकणार नाही. आणि शेवटी जाता जाता एकच सांगून जातो की सव्वा सुटला, सव्वा सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आणि एक महत्वाची गोष्ट सांगायची राहूनच गेली.